श्री रामदेव वीर विठ्ठलाक नमस्कार करता. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश हांच्या चरण कमलाक हांव वंदन करता. तशेंच सगळे लोक निमंत्रीत भावीक भक्त आनी रसीक जे हांगा आयल्यात तांकां हांव स्वामी महाराजांच्या आज्ञेन आनी चातुर्मास समितीचे वतीन तुमचे सगळ्यांचे हांव स्वागत करता. आज चातुर्मासाच्या ह्या पर्वकाळाचेर पयर हांगा एक किर्तन जाल्लें. आमच्या जीवोत्तम विद्यापिठाचे प्राचार्य उत्कर्श बांदेकर हांचें पयर सुश्राव्य हांगा किर्तन जालें जें आमच्या पाठशालेक शिकयतात. आनी त्याच्या किर्तनान खूब मोठे एक लोक बरें जमिल्ले, लोकांक आवडलें. आनी किर्तन पळय जें आसा तें किर्तन ही आमची भारतीय संस्कृती. आनी किर्तन संस्कृती आयची आनी कालची न्हय, हजारो वर्सां पयलीं साधू संतांनी निर्माण केल्ली. आनी ही साधू संतांनी एका गांवांतल्यान दुसऱ्या गांवांक तें पावोवपाचें काम ह्या किर्तनकारांनीच केलां. जातूंत आमकां भारताचे जे आदर्श, भारताची जीवन मुल्यां, भारताची नैतीक मुल्यां हें आमकां शिकोवपाचें काम किर्तनांतल्यान आमकां जाता. प्रबोधन जाता जें आमकां स्कुलांनी कॉलेजांनी मेळचें ना, तें प्रबोधन आमकां आमच्या किर्तनांतल्यान जाता. आनी म्हणून ह्या चातुर्मास काळांत आमी किर्तनाचो एक महोत्सव, भजनाचो एक महोत्सव आनी संगिताचो महोत्सव अशे 2-3 महोत्सव आमी हांगा आयोजीत केले. आज हांगा एक तुमकां आश्चर्य जातलें की 3 चलयो आनी एक चलो ज्यांची एज ग्रूप 18 to 20, 18 ते 20 वर्सांच्यो, ज्यो किर्तनाच्या कॉलेजीक शिकतात आनी ज्यो फोंणी शिकतात, महालक्ष्मी आसत, बांदोडे आसत आनी खंयचे हातूंत शिकतात, महालक्ष्मी हातूंत माड्डोळ्याच्या हातूंत आसात. आनी तांचे आमचे गुरू आसात हांगा सुहास बाब वजे, हे तांकां शिकयतात. तांचे किर्तनाचे प्रयोग हे फकत गोंयाक न्हय, सोलापूर, महाराष्ट्र आनी जंय जंय आसात थंय थंय पंढरपूर हांगा तांगेले किर्तनाचे प्रयोग जाल्यात आनी सगळे लोकांनी तांकां मानेस्तांक मानून घेतल्या. आनी म्हणूनच तो एक आदर्श आमचे दोळे मुखार दवरपा खातीर आज हो मुद्दम आमी किर्तनाचो कार्यक्रम हांगा आयोजीत केला. हांव आनी आमचे जे वजे बाब सुभाषबाब वजे, प्राचार्य सुभाषबाब वजे हांणी आमकां आज किर्तनाचो हो लाभ मेळोवन दिवपाची एक संदी दिली म्हणून हांव तांचें मुळे स्वागत करता. आनी तांचे किर्तनाचे खूब मोठे आज जवळ जवळ गोंयांत 50 भुरगीं किर्तन शिकतात आनी किर्तनां करतात. म्हणजे युवक जी आज युथ पिढी आसा म्हणटाले किर्तनकार जाले आनी खंयच्यान हाडपा जाय आमकां. 60 वर्सांचे 70 वर्सांचे किर्तनकार, आज ते 60-70 वर्सांच्या किर्तनकारांनी आतां युवा पिढी घडयल्या. म्हणजे 15 वर्सांची, 16 वर्सांची, 17 वर्सांची, 18 वर्सांची भुरगीं आतां किर्तन शिकून किर्तन करपाक लागल्यात आनी लोकांच्या मनाक एक तरी किर्तनांतल्यान एक नवी आमकां एक आदर्श दिवपाक प्रयत्न करतात. म्हणून आज हांगा 4 किर्तनकार हांगा आसात. एक पवन पै खोत, वो सगळ्यांच्याक ल्हान, वो काणकोणचो. दुसरो आसा आकांक्षा प्रभू म्हापसा. तिसरी आसा दिव्या मावजेकर मंगेशी आनी चवथी आसा शिवानी वजे बोरी फोंडा. हांव तांचें स्वागत करता. हार्मोनियमाचे किर्तक सुवास वजे, आमचे किर्तनकार सुवास वजे. तबला अरविंद गायक हे आमचे काणकोणचे. चिपळी दामोदर कामत आनी संतोष कुर्डीकर हे तांकां साथ दितले. आनी म्हणूनच हो किर्तनाचो प्रयोग ह्या दशमी दिसाक, ह्या श्रावणांतल्या शुक्ल दशमी दिसाक हो एक आनंदाची गजाल काय फाल्यां एकादस आनी दसमी सगळ्यांच्या श्रेश्ठ. आनी म्हणून हो दशमी दिसाक आमी हो कार्यक्रम बरोबर 6:30 वरांचेर सुरवात करपाची आमी यत्न केलो. आनी तांचे खातीर हांव तुमचे सगळ्यांचें एक नम्र आनी तुमचें स्वागत करता, तुमकां नमस्कार करता आनी तुमकांय सगळ्यांक नमस्कार करता. आनी आतां तांकां आमी सुरवातीकच तांकां पुष्पहार घालून तांचें आमी हांगा स्वागत करतात. पयलीं हांव आमचे सुवास, आमचे पवन पै खोत हांचें हांव स्वागत करता. श्री रामदेव वेल विठ्ठल भगवान की,
बोल रामचंद्र की जय। प्रभू हांकां हंसा पळय हांचे मागता की ताणें हार घालचो. आकांक्षा कुंकुम ठेवा तो. दिव्या मावजेकर हाका मागता आमचे निधी प्रभुगांवकर. शिवानी वजे हांगा मागता अलका पळय आनीक आमचे तेजा. तुमकां सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा. आनी आतां आमचें भाशण आयकुपाक तुमी जमलें ना. हांव जाणा तुमी किर्तन आयकुपाक वाट पळयतात आनी म्हणून आज दनपारांनी आतां भजन जालें आनी ह्या भजनाच्या उपरांत आतां आमचें किर्तन हांगा सुरू जाता. चारय जाणां वेगवेगळे किर्तन हांगा करतलीं आनी हांव वजीबाबा कडेन नमस्कार करून ह्या बायक तुमचे सुबारीन सोंपयता. धन्यवाद. सगळ्यांचे स्वागत जाल्लें आसा. परत एकदा गोकर्ण पर्तकाळ मठाधीश विद्याधीश तीर्थस्वामीक वंदन करून श्री रामदेव वीर विठ्ठल भगवंताक वंदन करून आमी आयच्या ह्या चक्री कीर्तन कार्यक्रमाक सुरवात करता. जय श्रीराम. श्री यदा लम्बोदरं हन्ति सतां प्रत्यूहसम्भवम् तदा लम्बे दयालम्बं लम्बोदरपदाम्बुजम् गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कैलासराणा शिवचन्द्रमौळी फणीन्द्रमाथा मृगणी झळाळी कारुण्यसिन्धो भवदुःखहारी तुझवीण शंभो मज कोणतारी सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय जय राम कृष्ण हरे राजा राम
नमस्कार. स्वामी महाराजांना पुन्हा एकदा वंदन करतो. रामदेव वीर विठ्ठलाला वंदन. सगळ्या श्रोत्यांना सुद्धा वंदन. आपल्या कीर्तनाच्या पद्धतीप्रमाणे वक्ता नारायण आणि श्रोता समोरचाही नारायण. एकमेका साह्य करू अवगे धरू सुपंथ. चक्री कीर्तनातलं पहिलं कीर्तन घेऊन आपल्या समोर येत आहे हरिभक्तीपरायण आकांक्षा अमोल प्रभू. इथं तू बाजूला ठेव. बंद करा, पुढे जायचं. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकाळा हरीच्या दासा. सुंदर असा पूर्वरंग. संतांचे जे विचार, स्वामी महाराजांचे विचार, हे विचार जीवनामध्ये खूप महत्त्वाचे असतात. सगळ्या लोकांना सांगपाची गरज ना. आज सद्गुरूची कृपा, स्वामी महाराजांची कृपा आणि देवाची कृपा सगळ्यात महत्त्वाची असतात. त्याचबरोबर आई वडील यांची कृपा आपल्या सगळ्यांच्या जाई. आणि त्याला लागून ही जी आपली भारतीय संस्कृती, देव देश धर्म आणि संस्कृती ही टिकतली, मनशांती मेळटली जाल्यार हरी कीर्तन, हरी नामस्मरण, नामसंकीर्तन हेका महत्व खूप असा. भक्तांचे रक्षण कशें जावचें, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा हरिभक्तीपरायण आकांक्षा अमोल प्रभू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पार्वती पते हर हर महादेव श्री रामदेव वीर विठ्ठल भगवान की जय. आकल्प आयुष्य भावितया कुळा. आकल्प आयुष्य भावितया कुळा. आकल्प आयुष्य भावितया कुळा. आकल्प आयुष्य भावितया कुळा.
देवी भजो दुर्गा भवानी देवी भजो दुर्गा भवानी देवी भजो दुर्गा भवानी देवी भजो दुर्गा भवानी जगत जननी महिषासुरमर्दिनी भवानी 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 देवी भजो दुर्गा भवानी देवी भजो दुर्गा भवानी जगत जननी जननी जगत जननी महिषासुरमर्दिनी भवानी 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 देवी भजो दुर्गा भवानी देवी भजो दुर्गा भवानी देवी भजो देवी भजो देवी भजो श्रोते हो, संत श्रेष्ठ संत शिरोमणी नामदेव महाराजांचा हा अभंग भगवंताचे निस्सीम भक्त असणारे नामदेव स्वतः नामदेवांनी कीर्तन करावे आणि त्या देवानी नाचावे. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. हो, नामदेवांच्या कीर्तनाचा अधिकार होता हा. कीर्तन चांग होय अंग हरिरूपा. आपणही कीर्तनात नामस्मरणात नामसंकीर्तनात देह भान विसरून नाचावे, तल्लीन व्हावे. श्रोते हो, संत नामदेव महाराज हे भारतीय संत आहेत. त्यांनी सर्व भारतभर भ्रमण करून भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. हिंदी भाषेतही अनेक काव्ये लिहिली. त्यात ग्रंथ साहेब हा शीख लोकांच्या पवित्र धर्मग्रंथात नामदेवांचे अभंग उद्धृत आहेत. श्रोते हो, संत नामदेवांनी हे देवाकडे मागितलेले पसायदानच आहे. आपल्या भल्याकरिता आपल्या कल्याणाकरिता हे पसायदान त्यांनी देवाकडे मागितले होते. हे पसायदान कीर्तन भजनाच्या शेवटी मागितले जाते. पण आज आपण ते सुरुवातीलाच मागायचे आहे, कारण हरिभक्तीची आपल्या जीवनाची सुरुवातच चांगली व्हायला पाहिजे. श्रोते हो, आज आपण आशीर्वाद देतो, आयुष्यमान भव. पण फक्त आयुष्य काय करायचे आहे, त्याच्या जोडीला नामस्मरण, भजन, पूजन, सत्संग, समाजसेवा, सेवाभाव, भक्ती हे हवेच. त्याच्या जगण्याला आणि आयुष्याला महत्व आहे. म्हणून संत नामदेव महाराज म्हणतात, देवा माझ्या सर्व भाविक भक्तांना उदंड आकल्प आयुष्य लाभू देच. पण त्याच्याबरोबर संशयाची बाधा, मायेची बाधा, कल्पनेची बाधा कोणालाही होऊ नये. सर्वजण सुखी राहावे असे संतांचे मत होते. श्रोते हो, आज बरेच लोक संशयाच्या भ्रमाच्या आहारी गेलेले दिसतात. भगवान म्हणतात, संशयात्मा विनश्यती. संशयी माणसांचा घात होतो. म्हणून आपण देवावर, संतांवर, सत्कर्मावर, आई वडिलांवर, हरिकथेवर, गुरुवर विश्वास ठेवला पाहिजे. अशातून अनेक कल्पनेच्या बाधा नष्ट होतात आणि आपण भक्तीला लागल्यामुळे आपल्या जीवनात सुख प्राप्त होते. श्रोते हो,
साधक साधना करीत असताना, हरिभक्ती करीत असताना, पूजा अर्चा करीत असताना फक्त आपल्या सख्या सोयऱ्यांचा, नातेवाईकांचा विचार न करिता इतरांचा विचार करीतो, इतरांकरिता झिजतो, तोच खरा माणूस श्रेष्ठ असतो. श्रोते हो, संतांनी हेच कार्य केले आहे आणि ते आपल्याला पुढे चालवायचे आहे. म्हणून अशांना उदंड आकल्प आयुष्य लाभू देच. संतांकडे आपपर भाव नाही. हा आपला तो परका, हा दुसऱ्यांचा, हा अमका तो तमका, हे भेदभावाचे विचार संतांना शिवत नाहीत. संत सुभाषितकार म्हणतात, अयं निजा परोवीती गणना लघुचेतसा उदार चरितानांतो, उदार चरितानांतो वसुधैव कुटुंबकम. श्री रामदेव वीर विठ्ठल भगवान की जय. श्रोते हो, जे उदार, दिलदार, सर्वांचे हित करणारे, सर्वांना बरोबर घेऊन जाणारे जे असतात, त्यांना आपला दुसरा परका हा भाव नसतो. सर्व समाजाचे कल्याण व्हावे असे उदार मन त्यांचे असते. ते अखंड हरिनामात रंगून जातात. आणि श्रोते हो, हेच खरे हरीचे दास असतात. हरीचा दास होण्यासाठी पुण्य करावे लागते, हरिनाम घ्यावे लागते, साधना करावी लागते. आजपर्यंत असे अनेक भगवत भक्त हरीचे दास झाले आहेत. त्यात शुकाचार्य, वामदेव, शौनक, अजामिळ, ध्रुव, प्रल्हाद, विभीषण, शबरी, व्यास, पराशर, पुंडलिक, अर्जुन, वाल्मिकी, भीष्म, कृपाचार्य, विदुर, अहो असे किती किती सांगू. संत तुकाराम महाराज म्हणतात की देवा, मला अशाच हरिदासाच्या घरी जन्म द्यावा. कारण असे हरिदास दीर्घकाळी जगले तर समाजाचे, आपल्या देशाचे, आपल्या धर्माचे, आपल्या संस्कारांचे कल्याण होईल. असे साधक फक्त पवित्र कुळातच जन्माला येतात. कवी वर्णन करतात, पवित्र तो देह वाणी पुण्यवंता, पवित्र तो देह वाणी पुण्यवंता. पवित्र तो देह वाणी पुण्यवंता. पवित्र तो देह वाणी पुण्यवंता. तेथे हरीचे दास जन्म घेते, तेथे हरीचे दास जन्म घेते. तेथे हरीचे दास जन्म घेते, हरीचे दास. तेथे हरीचे दास जन्म घेते. पवित्र तो देह वाणी पुण्यवंता. पवित्र तो देह वाणी पुण्यवंता. पवित्र तो देह वाणी पुण्यवंता. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, तेथे हरीचे दास जन्म घेते. श्रोते भो, दुष्टपणा संपवायचा असेल,
माणसा माणसात मैत्री करायची असेल, बंधुभाव वाढवायचा असेल, समाजात एकता निर्माण करायची असेल, तर अशा संतांची मांदियाळी अवतरली पाहिजे. श्रोते हो, हेच खरे हरीचे दास जगतील आणि पापाचा अंधकार नाहीसा करतील. म्हणून संत नामदेव महाराज म्हणतात की अशांना उदंड आकल्प आयुष्य लाभू देच. हरीचे दास भक्त साधक कसे असतात याचे उदाहरण देताना कवी वर्णन करतात. मी एक परमात्मा स्थिती, मी एक परमात्मा स्थिती, न देखे द्वैताची प्रतीती, न देखे द्वैताची प्रतीती, ऐशी जास भजन स्थिती, ऐशी जास भजन स्थिती, एकांत भक्ती ध्यानावर. मी एक परमात्मा स्थिती, न देखे द्वैताची प्रतीती, ऐसी ज्यास भजन स्थिती, एकांत भक्ती. द्वैत भेद सोडून हरीसी एकरूप होऊन केलेली भक्ती म्हणजेच एकांत भक्ती होय. पण आज समाजात भक्तांमध्ये वाद दिसतात, वैर वाढते. अहो, खरा भक्त कोण हेच कळत नाही. त्याच्यामुळे आपल्याला खरी भक्तीही कळत नाही. म्हणून अपर देवांवर, संतांवर, सत्कर्मावर, गुरूंवर, सद्गुरूंवर विश्वास ठेवलाच पाहिजे. श्रोते हो, मला जसा सन्मान हवा तसाच तो सन्मान दुसऱ्यालाही हवा. मला जसे सुख दुःख असते तसेच ते दुसऱ्यालाही असतेच. मला जसे पोट आहे ते दुसऱ्यालाही असते. मला भूक लागते तशीच ती भूक सर्वांना लागते की नाही. अशा भावनेने आपण वागले पाहिजे. श्रोते हो, आपले द्वेष अहंकार संपला की आपल्यावर देवाची कृपा होते. देव आपल्या सन्निध होतो. आपल्याला सुख शांती समाधान लाभते. आज समाजात सज्जन व्यक्ती, सेवा करणारी माणसे अल्पायुषी म्हणजेच कमी वर्षे जगतात आणि दुष्ट दुर्जन लोकांना त्रास देणारी, लोकांना नकोशी होणारी माणसे मात्र खूप वर्षे जगतात. हो, ही माणसे जगून पापच करतात. आपण जर जगून इतरांना, देशाला, समाजाला आपला काही उपयोग होत नसेल तर आपल्या जीवनाला काहीही अर्थ नाही. तरीच जन्म यावे, दास विठ्ठलाचे व्हावे. म्हणून भ्रामक कल्पनेच्या भ्रमातून बाहेर या आणि हरीचे दास व्हा. श्रोते हो, संत म्हणतात, माझ्या भक्तांवर कसले संकट जरी आले तरी त्यांच्या मनात अविश्वास निर्माण होऊ नये. त्यांची भक्ती अढळ व निश्चयी राहावी. कारण हरिदासाला, भक्ताला जर कल्पनेची बाधा, भ्रम, अविश्वास या विकारांची बाधा झाली की त्यात त्यांचा नाश होतोच होतो. म्हणून आपण देवांवर विश्वास ठेवला पाहिजे, हरिभक्ती केली पाहिजे. मग देव आपल्या सन्निध होतो. मूळ पद्यात कवी तेच सांगतात. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. आकल्प आयुष्य
माझी आस कळा हरीच्या दासा माझी आस कळा हरीच्या दासा अल्प आयुष्य भावे तया कुळा अल्प आयुष्य भावे आयुष्य अल्प आयुष्य भावे तया कुळा श्री रामदेव वीर विठ्ठल भगवान की जय. धन्यवाद आकांक्षा प्रभू. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीची या दासा. सगळ्यांनी लक्षात दौरात आपलं जगणं आम्ही कशाला जगतो, जगायचं कशा करता, जगून उपयोग काय. कलियुगामध्ये आपल्याला आयुष्य अगदी कमी आहे. हे कलियुग आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या. प्रत्येक क्षण आणि प्रत्येक वेळ खूप महत्वाची आहे. प्रत्येक दिवस महत्वाचा आहे. म्हणून रिकामे राहू नका. सत्कर्मयोगे वय घालवावे. वेळ मिळतो तेव्हा हरिनाम घ्या. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नामस्मरणच या कलियुगात तुम्हा आम्हाला तारणार आहे. जे नाम सगळ्या संतांनी घेतलं, ऋषी मुनीने घेतलं, साधू संतांनी घेतलं, नवे नवे राक्षसांनी सुद्धा हरिनाम घेतलाय. संकट केवढंही असो नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. खूप महत्वाचं आहे नामस्मरण. आपल्या पर्तगाळ मठाच्या वतीने स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने संपूर्ण भारतभर सगळ्यांनी लक्षात घ्या 550 कोटी रामनाम मंत्राचा जप सगळ्या भारतभर झालेला आहे. हे केवढं भाग्य आहे. कलियुगात याची गरज आहे, लक्षात घ्या. आणि तो रामनामाचा जप जो महाराजांनी आम्हाला गुरु दिलेला आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांच्या मुखातून जो आलेला आहे तो रामनाम जप अखंड प्रत्येक मंदिरात आणि आपल्या घरात सुद्धा अखंड चालू राहावा. अशा संतांचे, अशा महाराजांचे आशीर्वाद सहवास आम्हाला लाभावा. या दृष्टीनं दुसरा पूर्वरंग घेऊन आपल्या समोर येते हरिभक्तीपरायण पवन पै खोत संत चरण रज लागता सहज. पवन पै खोत. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम श्री रामदेव वीर विठ्ठल भगवान की जय. संत चरण रज लागता सहज. चरण रज
सज्जन हो, संत शिरोमणी तुकाराम महाराजांचा हा अभंग मनुष्याला जडलेली वाईट वासना नष्ट होण्यासाठी सर्वांनी संतांचे सज्जनांचे चरण धरावे असे तुकाराम महाराज आपल्या अनुभवावरून सांगतात. आधी केले मग सांगितले असेच पूर्वीच्या संतांचे जीवन होते. आज मुले आपल्या आई वडिलांना नमस्कार सुद्धा करत नाहीत, आई वडिलांचे ऐकत नाहीत, आई वडिलांना उलट उत्तरे मात्र देतात, होय की नाही? सर्वच मुले नव्हे हो, काही चांगले आहेत, पण काही मुलांना नमस्कार करायला सांगितले की लाज वाटते. अहो, आपली संस्कृतीच अशी आहे की आपण आई वडिलांचे, थोरांचे, साधू संतांचे पाय धरावेत. सर्वांनी आजपासून आपल्या आई वडिलांना नमस्कार करावा. सज्जन हो, सध्याच्या काळात भक्ती, पूजा अर्चा, जपजाप्य, तीर्थप्रसाद इत्यादींच्या नावावर बरेच लोक अनेकांना फसवतात. पण खऱ्या संताला शरण गेल्यावर आपल्या जवळ असलेली वाईट वासना, वाईट विचार, दुर्बुद्धी नष्ट व्हायला लागते आणि सत्य कळायला लागते. मग रामनामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढो लागे. हरिनामाची गोडी लागायला लागते. पण ह्याच्या उलट देवाच्या नावावर, ज्योतिषाच्या नावावर, प्रसाद पाकळीच्या नावावर जे लोकांना फसवतात, त्यांच्या सांगण्यामुळे किंवा सहवासामुळे आपल्यामध्ये कधीही भक्ती, पुण्य, हरिनाम वाढत नाही. उलट खूप खर्च होतो, खूप वेळ फुकट जातो आणि दुःख संपत नाही. म्हणून सज्जन हो, याकरता खऱ्या संताला शरण जा. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, पूर्व पुण्याई असल्याशिवाय, उपासना केल्याशिवाय खरे संत आपल्याला भेटणार नाहीत आणि ते भेटल्याशिवाय आपले जीवन धन्य होणार नाही. सज्जन हो, संतांच्या संगतीमुळे आपल्या वृत्तीत कसा पालट होत जातो पहा. सगळ्या गोष्टीत करते सवरते आपणच आहोत असा जो आपल्यात अहंकार, मोठेपणा आहे तो नाहीसा होतो आणि करता करविता तो देवच आहे असा दृढ भाव आपल्यात येतो. संतांची समाजाप्रती भावना अशी आहे की बुडते हे जाना, बुडते हे जाना, न देखावे डोळा, न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणोनिया. पंढरीनाथ महाराज की जय, श्री वीर विठ्ठल भगवान की जय. संतांना कळवळा येतो, लोक सुधारावेत, लोकांची भक्ती वाढावी, प्रगती व्हावी. म्हणून संत आम्हाला सांगतात, भक्ती करा, देव जोडा, देश जोडा. कोणतीही इच्छा, अपेक्षा, स्वार्थ न धरता सर्वजण अज्ञानातून, अडचणीतून, दुःखातून, वैतागातून बाहेर पडा आणि सुखी व्हा. आज मनुष्य प्राणी अज्ञानामुळे मोहात फसतो आणि पाप करतो आणि पुन्हा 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 जन्म मरणाच्या फेऱ्यात गुरफटून राहतो. यातून सुटण्यासाठी विकार रूपी वासना
ज्ञानाग्नीने जाळून टाकणे गरजेचे आहे. भगवद्गीतेतल्या 4थ्या अध्यायातील 37व्या श्लोकात भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला सांगतात, यथेंहासी समिद्धोऽग्निर्भस्मसात् कुरुतेऽर्जुन ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री रामदेव भगवान की जय. भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, ज्ञान आत्मसात झाल्यावर आपल्यातील अडाणीपणा, खोटेपणा, भोंदूपणा, अज्ञानीपणा ज्ञानाच्या अग्नीत भस्म होऊन जातो. त्यासाठी खऱ्या संतांची संगती हवी. षडविकार ज्याने धुवून टाकलेले आहेत तोच खरा साधू होय. संतांच्या संगतीमुळे जे संस्कार आपल्यावर होतात त्यातूनच माणूस मुक्तीला पोचतो. बाह्य ढोंगावर भुलून, भगव्या वस्त्रावर भुलून जर आपण भलत्याच्या नादी लागलो तर आपला सर्व क्षेत्रातील विकास थांबेल. भस्म लावले, टिळा लावला, माळा घातल्या, सोवळे नेसले, उपरणे घेतले, डोक्यावर ही अशी पगडी घातली म्हणून कोणीही संत, सज्जन, भक्त होतो का? नाही. अहो, त्याकरता त्यांचे विचार, त्यांची देवावर असलेली निष्ठा, श्रद्धा आपल्यामध्ये असायला पाहिजे. हे महत्वाचे. आता पहा हं, जर स्नान करून मोक्ष मिळाला असता तर सतत पाण्यात राहणारे मासे कधीच मुक्त झाले असते. कवी म्हणतात, मीन स्नानरत फणी पवन भो मेषस्तु पर्णाशनो निराश खलु चातक प्रतिदिनं शेते बिले मूषकः भस्मोद्धूलन तत्परः खलु खरः ध्यानाधिरूढो वतः सर्वे किं ननुयान्ति मोक्षपदवी ज्ञानप्रदानं तपः. पंढरीनाथ महाराज की जय. महाराज की जय. मीन स्नानरतः फणी पवनभू. मासे पाण्यातच असतात, सतत आंघोळ करतात, म्हणून त्यांच्यावर देवाची कृपा नाही होत. सर्प हवा खाऊन जगू शकतो, म्हणून त्याला पुण्य मिळते का? नाही. शेळ्या, मेंढ्या झाडाची पाने खातात, बाकी काही खात नाहीत. पानपट्टी सुद्धा नाही, म्हणून त्यांच्यावर देवाची कृपा नाही होत. पावसाचे पाणी मिळेपर्यंत पाणी न पिणारा चातक पक्षी पाऊस पडेपर्यंत पावसाची वाट बघत बसतो. केवढा संयम, केवढी तपश्चर्या. हा चातक पक्षी सुद्धा कधीच मुक्त झाला असता. उंदीर गुहेत राहतात, गाढव तर राखेत लोळते, सर्वांगाला भस्म लावते. ध्यानाधिरूढो बकः. बगळा ध्यान करतो. आपण सर्वांनी बगळे बघितलेच असतील. नदीच्या काठावर, शेताच्या बांधावर असे ध्यानस्थ बसलेले हजारो बगळे असतात. पांढरे शुभ्र, एकाग्र जसे
नासाग्र दृष्टी, पांढरे शुभ्र सज्जनच, पण वरून सज्जन. असे पांढरे कपडे घालणारे आज देशात खूप आहेत. ते वरून सज्जन असतात. अपवाद सोडा, काही खरेच सज्जन असतात. पण हा जो बगळा आहे ना, तो वरून पांढरा ध्यानस्थ, पण तो देवाचे नाव घेत नाही. असे बगळे माणसात सुद्धा आहेत. भ्रष्टाचारी आहेत, जनतेला लुटणारे आहेत, ह्या बगळ्यांसारखे. पण ह्या बगळ्यांचे ते ध्यान भक्तीचे नव्हे, पुण्याचे नव्हे, तर कशाचे? तर फक्त कृमी कीटक खाण्याचे, भक्ष्य पकडण्याचे असते. या सर्व प्राण्यांचा त्याग, तपश्चर्या, संयम बघितल्यावर आपल्याला कळते की आपण जे करतोय ते काहीच नाही. आपल्याला साधा उपवास जमत नाही. दिवसातून अर्धा तास नामस्मरण आपण करू शकत नाही. अहो, एवढं करूनही त्या प्राण्यांना मोक्ष मुक्ती नाही. पण माणसाने जर का जप तप सत्संग नाम घेतले, दररोज ज्ञान वाढवणारे एखादे देवाचे पुस्तक जर का आपण वाचले, तर आपल्याला सर्व काही मिळेल. कारण एकच, आपण माणूस आहोत. हे सर्व माणसांकरता आहे, तुमच्या आमच्या करता आहे. सज्जन हो, केवळ रूप आणि बाह्यवेश म्हणजेच गाडी बरी, मोबाईल बरा, दिसतो बरा पण ढोंगी, देव धर्म संस्कृती न मानणारा, सत्याने न वागणारा, हरिनाम न घेणारा असा माणूस कितीही चांगला आणि झप्पक असेल तरीही त्याच्यावर विश्वास ठेवू नये. कारण गुणवत्ता ही महत्वाची, जी आचरणातून प्रकट होते. माणूस वरून जरी गोरा गोमटा असला, दिसायला सुंदर असला आणि आतून काळा असेल, तर त्याचा काय उपयोग? कवी आर्येतून वर्णन करतात. अवगुण पाहिल्या वीणा, अवगुण पाहिल्या वीणा, नुसत्या रूपासी काय भाळावे. नुसत्या रूपासी काय भाळावे. कमंडल कलकटू त्याच्या, कमंडल कलकटू त्याच्या, नुसत्या कांदीस काय फाळावे. राम राम हरे हरे राम राम, राम राम हरे हरे राम राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. राम राम हरे हरे राम राम, राम राम सीतापते राम, राम राम रघुत्तम राम. सज्जन हो, एखाद्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी त्याचे गुण दोष जाणून घ्या, नाहीतर फसाल. जसे कवंडलाचे फळ वरून दिसायला रंगीत सुरेख असते. आपल्या इथे पावसाळ्यात शिरमुंडळेची भाजी खातो ना, त्याचे फळ असे रंगीत असते, पण आत अत्यंत कडू विषारी असते. नको रे बाबा.
असे भोंदू साधू संत फसवणारे खूप असतात. वरून चांगले आतून विषारी. म्हणून प्रत्येक माणसाने खूप चांगले ऐकले पाहिजे, सत्संगात गेले पाहिजे, कथा कीर्तने ऐकली पाहिजेत, आध्यात्मिक पौराणिक वाचन केले पाहिजे. आपल्या हिताचे कल्याणाचे सर्व ज्ञान आपण मिळवले पाहिजे. मग असा माणूस कुठेही फसणार नाही, तो आपले कल्याणच करून घेईल. म्हणून आपण सर्वांनी सत्संगती करावी आणि आपला मनुष्य जन्म सार्थकी लावावा, असेच जणू मूळ पद्यात संत तुकाराम आपल्याला सांगतात. पंढरीनाथ महाराज की जय, श्री वीर विठ्ठल भगवान की जय, श्री रामदेव भगवान की जय. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद. पवन पैखोत, जोरदार टाळ्या एकदा. ही सगळी आपलीच मुलं आहेत. मी पुन्हा एकदा विनंती करतो, मी कीर्तनकार सुहास वझे. मी आता स्वतः कीर्तन करत नाही, पण गोव्यामध्ये 3 कीर्तन विद्यालये चालवतो. फोंडा कीर्तन विद्यालय, गोमंतक संत मंडळाच्या वतीने आमची कीर्तन विद्यालये चालतात. फोंडा कीर्तन विद्यालय, देवकी कृष्ण कीर्तन विद्यालय माशेल, लक्ष्मीनारायण कीर्तन विद्यालय म्हापसा. मी पुन्हा एकदा सांगतो, आज कथा कीर्तनाची गरज खूप आहे. संस्कार, विचार, नीती, आई वडिलांची किंमत, सद्गुरूंची किंमत, स्वामी महाराजांची किंमत, म्हणजे त्यांची योग्यता काय आहे याचं वर्णन कीर्तनातून होऊ शकतो. लक्षात घ्या, कीर्तनातून ही माहिती आपल्याला मिळू शकते. आज ही जी पवित्र स्थानं आहेत, सद्गुरू आहेत, स्वामी महाराज आहेत, आई वडील आहेत, यांचा मान, यांची किंमत टिकवण्याकरता, वाढवण्याकरता एकमेव देव, देश आणि धर्म याबद्दलचे प्रेम, याबद्दलचे विचार आपल्याला फक्त कीर्तनातूनच मिळू शकतात. कारण कीर्तन हे अष्टांग प्रधान आहे. म्हणून मी सांगतो, आमच्या गोव्यामध्ये, कर्नाटकमध्ये सुद्धा आपण आता मगाशी भजन, सुंदर असं भजन आपण पाहिलं. आज आमच्याकडे कला आहे, आज आमच्याकडे प्रबोधन आहे, आज आमच्याकडे वक्तृत्व आहे. कोण भाषा कोणती असो, मराठी असेल, कोकणी असेल, कन्नड असेल, भाषा कोणती असो, पण भगवंताची भक्ती करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी तरुण मुलांना आवाहन करतो की तुम्ही कीर्तन शिकायला या. त्यात भगवद्गीता, स्तोत्र, नामसंकीर्तन, नामस्मरण, संतांचे विचार, संगीत, वेगवेगळ्या आरत्या, सगळे काही विषय यामध्ये शिकवले जातात. आज कीर्तन, पुण्य देणाऱ्या गोष्टी, नामस्मरण आणि नामसंकीर्तन आहे, हे आपल्या घरात सुद्धा आपण दररोज करावं. आणि ज्या अडचणी आहेत, बाधा आहेत, काही संकट आहेत, यावर मात करण्याची ताकद फक्त नामस्मरणात आहे. ते नाम सर्वांनी सतत घ्या. जिथं नाम आहे तिथं देव आहे, लक्षात घ्या. हे प्रत्येकाने लक्षात घेऊया. आणि पुढचं कीर्तन आपण ऐकूया. हरिभक्ती परायण दिव्या दत्ता मावजेकर यांच्या मुखातून सुंदर असा पूर्वरंग ऐकूया. दिव्या मावजेकर.
सज्जन हो, जगात प्रत्येक माणूस हा आपल्या हिताकरता, कल्याणाकरताच झटत असतो. मग बऱ्याचदा ते कुठे प्रवेश परीक्षेसाठी असू दे, कुठेतरी जायचे असेल तर असू दे, प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावर माणूस हेच करत असतो. पण ज्या हिताकरता तो झटतो ते मात्र अशाश्वत असते. माणूस ज्या हिताकरता जीवनभर झगडतो, धडपडतो, ते मात्र कायम टिकणारे नसते. म्हणून आजच्या अभंगातून संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आपल्याला आपल्या हिताबद्दल मार्गदर्शन करतात. तुकाराम महाराज काय म्हणतात, तर आपल्या संपूर्ण आयुष्याच्या कल्याणाकरता जो जागा आहे तोच खरा जागा आहे आणि तोच जीवनामध्ये सुखी होतो, यशस्वी होतो. आज आपली अवस्था काय? जिथे फुकट गोष्टी मिळतील तिथे आपण असतो. काम न करता आपल्याला पैसा कसा मिळेल, माझे काम कसे होईल, ह्याच्यावरच आपला हा भर असतो. पण तुकाराम महाराज मात्र आपल्या हिताकडे, आपल्या कर्तव्यांकडे आपल्याला लक्ष द्यायला सांगतात. सज्जन हो, अहो 84 लक्ष योनी जन्म मरणाचे फेरे पूर्ण झाल्यानंतर मिळालेला हा मनुष्य जन्म आहे. आणि आजच्या अभंगातून तुकाराम महाराज आपल्या हिताबद्दल जे काही मार्गदर्शन करणार आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. जन्माला येऊन माणसाने आपण काय करतो ह्याच्यावर अंकुश ठेवला पाहिजे, नाहीतर संत आपल्याला विचारतील, जन्मुनी केलेस काय मनुजा, जन्मुनी केलेस काय मनुजा. मनुजा जन्मुनी केलेस काय मनुजा, घालविले वय पोषिली काया, घालविले वय पोषिली काया. घालविले वय पोषिली काया, पिऊनी दही घृतसार मनुजा, पिऊनी दही घृतसार मनुजा, जन्मुनी केलेस काय मनुजा, जन्मुनी केलेस काय मनुजा, जन्मुनी केलेस काय. जन्माला येण्याआधी आपल्या आईने आपल्याला 9 महिने आपल्या उदरामध्ये सांभाळले. नुसते सांभाळले नाही तर त्याकरता कष्ट घेतली, पथ्ये पाळली. मग अशा आईचे कष्ट आपण फुकट जाऊ देऊ नये. बोलता येत नसल्यापासून ते स्वतःच्या पायावर उभे राहीपर्यंत आणि आपल्याला मुलं होईपर्यंत जी माय माऊली आपल्या पाठीशी असते तिच्या कष्टांची जाणीव आपण ठेवलीच पाहिजे. सज्जन हो, आणि अशा आई वडिलांचे कष्ट जो माणूस, जो मुलगा, जी मुलगी लक्षात ठेवते, अशा मुलांचे आयुष्य धन्य होते. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची रे. तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात हेच तर आपल्याला सांगत असतात. माणसाला जन्माला येतानाच काही विहित कर्तव्ये, कर्म दिलेली आहेत. माणसाने ती कर्तव्ये जाणून ती यथोचित करणे महत्वाचे आहे. सज्जन हो, श्रीमद भागवत ग्रंथात भगवान गोपाल कृष्ण आपल्याला सांगतात, मध्यम स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. जन्माला येतानाच आपल्याला काही कर्तव्ये हे
नेमून आलेली असतात. मला सांगा, ज्या आईच्या उदरामध्ये जन्म झाला ती आई आपल्याला बदलता येते का हो? नाही. किंवा ज्या घरात आपला जन्म झाला ते घर बदलता येते का? अजिबात नाही. अहो, ती काही साडी नव्हे ह्या कलरमध्ये तो पॅटर्न दाखवा म्हणायला. काही विहित कर्तव्य ही आपल्या बरोबर आलेली असतात. त्यांना इंग्रजीमध्ये इनसेपरेबल ॲक्सिडेंट म्हणजेच न बदलता येणारी घटना असे आपण म्हणतो. मग आता जी कर्तव्य आपल्याला आलेली आहेत ती पूर्ण करायची असेल, चांगली पूर्ण करायची असतील, तर त्याला काय करावे? तर चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकाव्यात, चांगले वाचन करावे. श्रीमद भागवत वाचा, रामचरितमानस वाचा, गोंदवलेकर महाराजांची रोज एक एक प्रवचन वाचा. आपल्या जीवनाचं कर्तव्य आपल्याला कळायला लागेल. सज्जन हो, जर हरिनामाच्या आड, चांगल्या गोष्टींच्या आड अगदी आपली कुटुंब देखील येत असतील तर त्यांना दूर सारून आपण ते काम केलेच पाहिजे. न मानावे ऐसे गुरुचे वचन, जेणे नारायण अंतरेतो, असे स्पष्टपणे सर्व संत सांगतात. आजच्या काळची परिस्थिती बघा. बऱ्याचदा आई वडिलांना, नवरा बायकोला किंवा मुलांना हरिभक्ती आवडत नाही, चांगल्या गोष्टी आवडत नाही. पण संकट आली की मात्र आपण बरोबर देवाकडे धाव घेतो. दुःखाच्या वेळी जशी त्या भगवंताची आपल्याला आठवण येते तशीच सुखाच्या वेळी सुद्धा यावी. एक उदाहरण बघा. विजेचे जे दिवे आहेत ते बटनाच्या आधारानेच लागतात. पण एखाद्या वेळी ते जर लागले नाही तर काय करतो आपण? फार फार तर विजेच्या दिव्यांमध्ये सुधारणा करतो, ते बदलतो. पण जर बटनांमध्येच दुरुस्तीची गरज असेल तर काही होणार आहे का? त्याचप्रमाणे केवळ बाह्य वेश बदलून होत नाही, तर अंतरंगात देखील सुधारणा करावी लागते, तेव्हाच गोष्टी बदलतात. अभंगाच्या पहिल्या चरणात तुकाराम महाराज आपल्याला आपल्या हिताबद्दल सांगतात. आता अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, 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 तयाचा हरीख वाटे देवा, तयाचा हरीख वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. सज्जन हो, मुले कशी असावीत किंवा कुठली मुलं त्या भगवंताला आवडतात? तर कुळी कन्या पुत्र होतीचे सात्विक, तयाचा हरीख वाटे देवा, असे तुकाराम महाराज सांगतात. मुलगा असो किंवा मुलगी, प्रत्येकाला प्रारब्धाप्रमाणे मुलं होतात. मुलगा आहे की मुलगी आहे ह्यापेक्षा आपली मुलं कशी आहेत ह्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. आपली मुलं चांगली सुसंस्कारित असावीत, चांगले वाचणारी बोलणारी असावीत, त्यांची चांगली संगत असावी, ह्यावर आपण लक्ष दिले पाहिजे. सज्जन हो, अहो वाल्याची गोष्ट सुद्धा जर आपण वाचली तेव्हा सुद्धा वाल्या हा ब्राह्मणांचा मुलगा होता, पण तरी देखील त्याला वाईट संगत लागली. आई वडिलांनी केवढे तरी त्याच्याकरता कष्ट घेतले, पण त्याने मात्र चुकीचीच वाट निवडली. तशीच आपली मुलं सुद्धा चुकीची संगत धरत नाहीये ना, ह्याकडे देखील लक्ष देणं आजच्या काळात महत्वाचं आहे. तसंच आपली मुलं चांगली असावीत, सुसंस्कारित असावीत, म्हणजेच ती देवालाही आवडतील, ती समाजालाही आवडतील आणि
आई वडिलांची मान ते उंचावतील. अशा मुलांना घडवण्याकरता सुद्धा आई वडिलांना खूप कष्ट घ्यावे लागतात. अहो, स्वामी विवेकानंद किंवा छत्रपती शिवाजी महाराज काही असेच झाले नाही. त्यांच्या पाठीमागे त्यांच्या आई वडिलांची, कुटुंबाची मेहनत मोठी आहे. आज आपण मोठे होत असताना आपल्याला वाटतं की फक्त आपल्या आई वडिलांचेच काही ते आपल्यावर उपकार आहेत, किंवा काहींना तर असंही वाटतं की मला कुणाचीच गरज नाही, मी एकटा स्वतंत्र आहे. पण गोष्ट अशी असते की आपल्या आई वडिलांसोबतच मामा मामी, काका काकू, आत्या, आपली भावंड, इतकेच काय आपल्या घरात काम करणारी मंडळी देखील यांचे आपल्यावर अतिशय उपकार असतात. त्यांच्या मदतीशिवाय काही आपण मोठे होत नसतो. आपल्याला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर देशप्रेम, देशसेवा, समाजसेवा, गोरगरिबांना मदत अशा सगळ्या गोष्टींबाबत माहिती हवी, देवावर निष्ठा हवी. एकदा असाच प्रसंग, एखादा माणूस प्रवासाला निघाला, सगळं सामान घेतलं, गाडीत बसला आणि बॅग मध्ये शोधत असताना त्याला चुन्याची डबी काही सापडली नाही. त्याला आता मनाला चुटपुट लागून राहिली. कुठेतरी काहीतरी पडले की त्याला वाटे चुन्याचीच डबी पडली. कुणीतरी काही विचारलं की वाटायला लागे की हा चुनाच विचारेल मला. चुन्याशिवाय त्याचा अख्खा प्रवास काही नीट होईना. सज्जन हो, या गोष्टीचा अर्थ इतकाच की आपल्याला देवाची अशी गरज वाटू लागते का? त्याला देवघरात आपल्या देवांची पूजा व्यवस्थित झाली आहे की नाही ह्याचं काही वाटलं नाही, पण चुन्याच्या डबीचं महत्त्व वाटलं. तसंच आपल्याला भौतिक गोष्टींची जास्त गरज वाटायला लागते. आपल्याला वाटतं की आपण त्यांच्याशिवाय जगूच शकत नाही. पण खरी गोष्ट अशी असते की आपल्याला भगवत कृपा गरजेची असते, आणि ती मात्र आपल्याला आयुष्याच्या शेवटी लक्षात येतं की आपण सर्व काही मिळवलं पण भगवत कृपा काही प्राप्त करू शकलो नाही. सज्जन हो, म्हणून भगवंताची कृपा प्राप्त करा. पहिल्या 2 चरणात आपलं हित, मुलं कशी असावीत, मुलांना कुठली मुलं देवाला आवडतात ह्याच्यावर तुकाराम महाराजांनी आपल्याला व्यवस्थित सांगितलं. अभंगाच्या 3ऱ्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात की मुलं चांगली घडण्याकरता नेमकं काय केलं पाहिजे. मध्यम गीता भागवत करीती श्रवणे, अखंड चिंतन विठ्ठलाचे. रामदेव वीर विठ्ठल भगवान की जय. सज्जन हो, जगात ज्ञान हे 2 प्रकारचे, एक लौकिक ज्ञान, एक अलौकिक ज्ञान. एक पोट भरण्याची विद्या आणि दुसरी परमार्थाची. माणसाकडे दोन्ही प्रकारच्या धनाचा संचय हवा. आपण पोट भरण्याची विद्याकडे जास्त लक्ष केंद्रित करतो आणि परमार्थाकडे आपलं दुर्लक्ष होत जातं. चांगली मुलं तीच, चांगली माणसं तीच ज्यांच्याकडे या दोघांचाही साठा आहे, किंबहुना परमार्थाचा साठा अधिक आहे. अहो, म्हणून तर अनेक संत मंडळींकडे पैसे नसतील, पोटापाण्याची भ्रांत असेल, पण तरी देखील ती संत मंडळी आज तुमच्या आमच्यापेक्षा कैक पटीनं श्रीमंत होती, आणि आज आपण त्यांनाच आदर्श मानतो. चांगलं मुलं घडण्याकरता काय करायला पाहिजे? तर गीता भागवत करीती श्रवण. अहो, श्रीमद भागवत वाचा, रामचरित मानस वाचा, विविध संतांचे अभंग, त्यांची चरित्र, अहो रामायण, महाभारत असे सर्व ग्रंथ वाचा, किमान एकदा तरी वाचा. मग कलियुगात सुद्धा तुम्हाला नाम श्रेष्ठ काय आहे, हरिभक्ती का केली पाहिजे या प्रश्नांची सुद्धा नेमक्यात उत्तरं मिळतील. जर आपण चांगल्या गोष्टी ऐकल्या, चांगल्या गोष्टी वाचल्या, आपल्या हिताचे, कल्याणाचे जर सर्व ज्ञान मिळवले ना, तर अशा व्यक्तीची कुठेही फसवणूक होत नाही. तो व्यक्ती आपले कल्याणच करून घेतो, आणि अशीच व्यक्ती आपल्या आयुष्यात हित साधते आणि सुखी होते, आपले जीवन धन्य करून घेते. सज्जन हो, पहिल्या 3 चरणांमध्ये तुकाराम महाराजांनी हितावर सांगितले, त्याच्यानंतर मुलं कशी हवीत
कुठली मुलं देवाला आवडतात ते सांगितले. पण सज्जन हो, त्याही पुढे जाऊन ज्ञानी भक्त देवाला आवडतात का किंवा ते कसे असतात ह्याच्याविषयी सुद्धा सांगताना संत म्हणतात की देवाला ज्ञानी भक्त हे आवडतात. जे भक्त हरिनाम घेतात त्या भक्तांची आवड भगवंतालाही फार आहे. देव तर त्यांना स्वतःपेक्षाही मोठं समजतो. अशा सर्व भक्तांचे, अशा सर्व माणसांची सेवा आपल्याला करायला मिळावी असे तुकाराम महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात. ते म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा आणि माझ्या दैवा पार नाही. सज्जन हो, दुसऱ्यांची सेवा करायला मिळणे ही देखील भाग्याची गोष्ट आहे. आज मी सकाळपासून इथे होते. प्रत्येक जण मनोभावे आपली सेवा भगवंताच्या चरणी रुजू करण्याचा प्रयत्न करताना दिसत होता. अनेक व्यक्ती मोठ्या पदावर आहेत, समाजामध्ये त्यांचा दबदबा आहे, वेगवेगळ्या चांगल्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत, पण भगवंताच्या समोर मात्र ही सर्व मंडळी त्याचे दास बनून राहिलेली पाहायला मिळालं. सज्जन हो, अशी भगवंताच्या चरणी निस्सीमपणे निस्वार्थीपणे केलेली सेवा त्या भगवंताच्या चरणी रुजू होते आणि भगवंतालाही त्याचा अपार आनंद होतो. सज्जन हो, आपलं हित साधायचं असेल, चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर आधी दिनचर्या देखील महत्वाची आहे. आपण दिवसभरात काय करतो हे महत्वाचे. नाही तर सकाळी 9चं लेक्चर असेल तर 8 वाजता उठतो, 12चं असेल तर 11 वाजता. अहो, याला दिनचर्या म्हणत नाहीत. किंवा आपण काय खातो पितो, काय बोलतो, कुणाशी कसे वागतो ह्याच्यावर देखील प्रत्येकाने अंकुश ठेवला पाहिजे. आम्हाला आमचे गुरु देखील नेहमी सांगतात की रात्री झोपते वेळी आपण दिवसभरात नेमकं काय केलं, किती खरं बोललो, किती खोटं बोललो, किती अभ्यास केला, ह्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. कारण बाकी कुणाशी नाही, किमान स्वतःशी तरी प्रामाणिक राहिला तरी देखील स्वतःचं हित आपण स्वतः साधतो. तशी इथे गोष्ट आहे. समर्थ रामदास स्वामी सांगतात, दिसा माझी काहीतरी ते लिहित जावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. समर्थ रामदासांचे जर ग्रंथ बघितले तर माणसाने कसे वागावे, कसे बोलावे, कसे विचार आचार ठेवावेत ह्या सर्वांविषयी विस्तृतपणे वर्णन केलेले आपल्याला आढळते. पण आपलं दुर्दैव असं की आपण ते वाचतच नाही. सज्जन हो, हित साधायचे आहे आपल्याला तर त्याच्यासाठी काय करायचं? आपला स्वार्थ बाजूला ठेवा. जे षडरिपू आपल्याला ग्रासलेले आहेत त्या सगळ्यांना बाजूला करा. आता ते बाजूला करायचे कसे? तर चांगली चांगली गोष्टी ऐका. मुळात जेव्हा श्रवण भक्ती आपण करतो तेव्हा मनात चांगले विचार यायला लागतात. म्हणून जर कथा कीर्तन असेल, हरिनामस्मरण असेल किंवा काही गोष्टी सुरू असतील, भले आपल्याला त्यातल्या कळो अथवा न कळो, पण तिथे जाऊन बसा. कानावर चांगलं पडायला लागलं की आपणहून गोष्टी पुढे घडायला लागतात. अशा प्रकारे सर्व षडरिपूंना बाजूला सारा. मला सांगा, पूर्वीची संत मंडळी काही कुठल्या कॉलेजचे ग्रॅज्युएट नव्हते, म्हणजे पदवीधर नव्हते, पण तरी देखील त्यांना जीवनाचं रहस्य कळलं, माणसाला कशाची गरज आहे ते कळलं आणि ते त्यांनी तुमच्या आमच्यासाठी उपलब्ध करून दिलं. ज्ञानाचा साठा आपल्या समोर आणून ठेवला. सज्जन हो, ही फार मोठी गोष्ट आहे की आपल्याला 4 गोष्टी येतात आणि त्या आपण आपल्यापर्यंत सीमित न ठेवता दुसऱ्यांना देतो. बोले तैसा चाले त्यांची वंदावी पावले, अशी सर्व संत मंडळी होती. आणि अशा संतांचेच चरणरज आपल्याला लाभले पाहिजेत असे आत्ताच आपल्याला पवन सांगून गेला की संतांची किमया काय आहे, संतांचं महत्त्व काय आहे. आपण देखील अशा सर्व संतांची कृपा आपल्यावर प्राप्त करून घेऊया, त्यांचं वाचन करूया
आणि हा जन्म सार्थकी लावूया, आपले हित साधूया, आई वडिलांचा आदर करूया. मूळ पद्यात तुकाराम महाराज तेच सांगतात. हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची रे, धन्य माता पिता तयाची रे, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता, आपुलिया हिता, आपुलिया हिता. वीर विठ्ठल भगवान की जय. धन्यवाद. हरिभक्तीपरायण दिव्या दत्ता मावजेकर. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची रे. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळ जीवोत्तम मठाधीश विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की जय श्री रामदेव वीर विठ्ठल भगवान की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. चातुर्मासाच्या निमित्तानं 2026 सालचा हा कार्यक्रम इथं मोठ्या थाटामाटात पूजा अर्चेत संपन्न होतोय. जीवोत्तम मठाधीश विद्याधीश तीर्थ स्वामी महाराजांचे आशीर्वचन मार्गदर्शन तुम्हा आम्हा सर्व गोमंतकीयांना भारतीयांना सतत नेहमी लाभद आहे. हे आमचं मोठं भाग्य आहे. याला भारतभूमी म्हणतात. ही पुण्यभूमी आहे, ही संतांची भूमी आहे, ही स्वामी महाराजांची भूमी आहे, ही देवभूमी आहे. लक्षात घ्या सगळ्यांनी. भारतीय संस्कृती यालाच म्हणतात. केवढी थोर परंपरा भारतामध्ये. म्हणूनच भारत देश विश्ववंद्य भारत व्हावा ही संकल्पना मांडू शकतो भारत देश. असा आपला हा भारत देश. देव देश धर्म टिकण्याकरता भेदभाव हेवे दावे अहंकार मीपणा सोडून सर्वांनी एक होऊया आणि ही परंपरा आपण टिकवूया. ही काळाची गरज आहे. सुंदर असं कीर्तन आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची रे हा पूर्वरंग आपण ऐकलात. आणि यानंतर हरिभक्तीपरायण शिवानी वजे सुंदर असं संत चरित्र विठ्ठलाचं चरित्र आपल्याला ऐकवणार. तत्पूर्वी एक हरी म्हणा, गोविंद म्हणा, राम म्हणा आणि एक गोंधळ ही मुलं सादर करतील. तो आपण ऐकूया. धन्यवाद. हरी म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाल म्हणा, हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही, गोविंद म्हणा तुम्ही, गोपाल म्हणा, हरी नारायणा. गोविंद गोपाल हरी नारायणा. गोविंद गोपाल हरी नारायणा. गणेश म्हणा, गणपती म्हणा,
गोविंद गोपाल हरी नारायणा गोविंद गोपाल हरी नारायणा राम म्हणा राजा राम म्हणा राम म्हणा राजा राम म्हणा राम म्हणा राजा राम राम म्हणा राजा राम म्हणा सीता राम म्हणा आत्मा राम म्हणा सीता राम म्हणा आत्मा राम म्हणा हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरी नारायणा हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरी नारायणा गोविंद गोपाल हरी नारायणा गोविंद गोपाल हरी नारायणा दत्त म्हणा गुरुदत्त म्हणा दत्त म्हणा गुरुदत्त म्हणा दत्त म्हणा गुरुदत्त म्हणा श्रीपाद म्हणा गुरुदेव म्हणा श्रीपाद म्हणा गुरुदेव म्हणा हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरी नारायणा हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरी नारायणा गोविंद गोपाल हरी नारायणा गोविंद गोपाल हरी नारायणा गोविंद गोपाल हरी नारायणा हरी नारायणा हरी नारायणा आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला अगाधमय तुझ्या कृपेने तारसी भक्ताला अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला आई कृपा करी माझ्यावरी जागविते रात सारी आई कृपा करी माझ्यावरी जागविते रात सारी आज गोंधळाला गोंधळ मांडला गंभे गोंधळाला गोंधळ मांडला भवानी गोंधळाला उदो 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 गळ्यात घालून कवड्याची माळ पायात बांधे साळ गळ्यात घालून कवड्याची माळ पायात बांधे साळ हातात परडी तुला आवडी वाजविते संफळ हातात परडी तुला आवडी वाजविते संफळ जगदग त्याद्वाने तुला रे तुझ जगत माझा भक्ती दाटून येते आहे नाव तुझे घेता आई कृपा करी माझ्यावरी जागविते रात सारी आई कृपा करी माझ्यावरी जागविते रात सारी आज गोंधळाला गोंधळ मांडला गंभे गोंधळाला गोंधळ मांडला भवानी गोंधळाला उदो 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 अग चौका भरेला माणिक मोठी मंडप आकाशाचा अग चौका भरेला माणिक मोठी मंडप आकाशाचा हात जोडून करुणा भागिते उत्था
कर गावाचा, हात जोडून करुणा भागिते उद्धार कर गावाचा. अधर्म निर्धायुनी धर्म हाय तुझ्या रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा दैत्य मातला. जांभावरी संकट भारी धावत ये लवकरी, जांभावरी संकट भारी धावत ये लवकरी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला गांभे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उदो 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 उदो. शांता दुर्गे गोंधळाला ये, शांता दुर्गे गोंधळाला ये. नवदुर्गा माते गोंधळाला ये, नवदुर्गा माते गोंधळाला ये. सातेरी माते गोंधळाला ये, कामाक्षी माते गोंधळाला ये. सातेरी माते गोंधळाला ये, कामाक्षी माते गोंधळाला ये. भगवती माते गोंधळाला ये, भगवती माते गोंधळाला ये. भूमिका माते गोंधळाला ये, भूमिका माते गोंधळाला ये. रेणुका माते गोंधळाला ये, दुर्गा माते गोंधळाला ये. रेणुका माते गोंधळाला ये, दुर्गा माते गोंधळाला ये. महालक्ष्मी गोंधळाला ये, सरस्वती माते गोंधळाला ये. महालक्ष्मी गोंधळाला ये, सरस्वती माते गोंधळाला ये. लैराई माते गोंधळाला ये, लैराई माते गोंधळाला ये. शर्वाणी माते गोंधळाला ये, शर्वाणी माते गोंधळाला ये. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करे माझ्यावरी जागविते रात सारी, आई कृपा करे माझ्यावरी जागविते रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला गांभे गोंधळाला ये, गोंधळ मांडला गारे गोंधळाला ये. उदो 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 उदो. श्री रामदेव वीर विठ्ठल भगवान की. गोकर्ण पर्तगाळ मठाधीश विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की. भारत माता की जय श्रीराम. चातुर्मास 2026 पर्तगाळ मठाधीशांच्या आशीर्वचनानं हा सगळा संपन्न होतोय. या व्रतोत्सवातून आपली भारतीय संस्कृती जतन होते. सगळ्यांनी लक्षात घ्या, पूजा अर्चा उपासना साधना भक्ती दान धर्म किती तर त्याग होतोय आणि ही गरज आज सगळ्यांनाच आहे. भारत देश विश्ववंद्य भारत, आदर्श कुटुंब, आदर्श मुलं, आदर्श माणूस घडायचा असेल तर देवाला शरण जावंच लागेल, हरिनाम घ्यावंच लागेल, स्वामी महाराजांचे आशीर्वाद मिळवावेच लागतील. त्यांची सुंदर सुंदर वचन, त्यांचे विचार, त्यांचं ज्ञान, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती असे आशीर्वचन स्वामी महाराजांचं सगळ्यांनाच सतत नेहमी लाभद आहे. या चातुर्मास आयोजन समितीचे अध्यक्ष माननीय श्री अनिल पै, कार्यक्रमाचे संयोजक शिरीष पै, सगळे महाजन मंडळी, खरोखरच या चातुर्मासाच्या निमित्तानं भव्य दिव्य अलौकिक आध्यात्मिक, लक्षात घ्या, भगवंताला परमेश्वराला वीर विठ्ठलाला आवडेल असेच सुंदर असे विविध उपक्रम या पर्तगाळ मठात संपन्न होत आहेत आणि याचा आनंद लक्षात घ्या. गोमंतकीय सगळेच घेतात, त्याचबरोबर इतरही महाजन मंडळी भारताबाहेर कर्नाटकात आजूबाजूला अनेक देवस्थानं यांच्या सहकार्यानं खरोखरच या कार्यक्रमाची शोभा वाढत आहे. पुण्य हे सगळ्यांना मिळत आहे आणि मिळत राहो. आम्ही गोव्यामध्ये 3 कीर्तन विद्यालय चालवतो आणि यामध्ये सारस्वत समाजाचं योगदान खूप मोठं आहे, याचा मलाही अभिमान आहे. कारण मी अनेक
कीर्तन शिबिर घेतो. यामध्ये महालसा संस्थान मारदोळ, महालक्ष्मी संस्थान बांदिवडे, नागेश देवस्थान, मंगेश देवस्थान, मडकईची नवदुर्गा देवस्थान, खांडेपारची शांतादुर्गा देवस्थान, अनेक देवस्थानांचं योगदान कीर्तन विद्यालय म्हापशाला चालतं ते लक्ष्मीनारायण देवस्थानच्या सहकार्यानं. माशलामध्ये चालतं आमच्या कैलासवासी राधाबाई कामत यांच्या निवासस्थानी. एक म्हणून सांगतो, एक होणं आत हिंदुत्व टिकणं ही काळाची गरज आहे. ही हिंदू संस्कृतीची परंपरा आहे. सर्वे जनाः सुखिनो भवंतु हा विचार फक्त हिंदूंचाच असू शकतो. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हे विश्वची माझे घर. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हे विश्वाचं कल्याण होवो हा विचार आम्हा भारतीयांचा आहे. हे लक्षात घ्या. ही स्वामी महाराजांची कृपा आहे. आज सगळ्या समाजातून कीर्तनकार घडणे काळाची गरज आहे. कीर्तन अष्टांग प्रधान आहे. संस्कार आहेत, संस्कृती आहेत, भगवद्गीता आहे, स्तोत्र आहे, संतांची महती आहे. लक्षात घ्या, आई वडिलांची किंमत काय असते कीर्तनातून सांगितलं जातं. उपासना, साधना, नामस्मरण, नामसंकीर्तन, संस्कृत, नामदिंडी सगळे विषय कीर्तनात आहेत. लक्षात घ्या, या कलियुगात अनेक अडचणी, अनेक दुःख घराघरात माणसात आहेत. तारणारा कोण आहे? देव आहे. आणि तो देव कळण्याकरता सद्गुरूंना म्हणजे स्वामी महाराजांना आपण शरण जाणं ही काळाची गरज आहे. लक्षात घ्या. अहंकार, मीपणा, द्वेष, वैर, हेवे दावे सोडून टाका आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करून त्या रामदेव वीर विठ्ठलाला प्राप्त करून घ्या. मी भगवंताकडे प्रार्थना करतो, आम्हाला इथे संधी मिळाली. कीर्तनाची शेवटचं कीर्तन हरिभक्तीपरायण शिवानी आपल्याला इथं सांगेल ते आपण ऐकावं. मी पुन्हा एकदा स्वामी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपणा सर्व महाजन मंडळीच्या चरणी नतमस्तक होतो. धन्यवाद. श्रीराम. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. हरिभक्तीपरायण शिवानी वसे. कीर्तनाच्या पद्धतीप्रमाणे सर्वांनी मिळून थोडा वेळ नामसंकीर्तन करूया, भजन करूया. त्याकरता सर्वांनी ताठ बसावे, डोळे मिटावे, हाताने खणखणीत टाळी आणि मुखाने मोठ्याने भजन माझ्या मागे म्हणायचे. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. नारायण श्रीमन्नारायण नारायण
आपल्या भारत देशाला पुरुष संतांप्रमाणे अनेक स्त्री संत सुद्धा लाभले आहेत. त्यामध्ये संत मीराबाई, संत सखू, संत कान्होपात्रा अशा अनेक स्त्री संत सुद्धा या भारतभूमीमध्ये होऊन गेल्या. खरं म्हणजे प्रत्येक संतांच्या नसा नसामध्ये हरिभक्ती भरलेली होती. आज आपण सुद्धा एका महान स्त्री संताचेच चरित्र पाहूया. मराठवाड्यातील गंगाखेड या गावी एका गरीब वारकरी कुटुंबामध्ये एका कन्येचा जन्म झाला. गंगाखेडा माझी, गंगाखेडा माझी, पुनिताच्या गौतमी तटा झाली. पुनिताच्या गौतमी तटा झाली. भगवत भक्त जनिती ख्याती जियेने जगत्रयी केली. आई वडील वारकरी होते, हरिभक्ती उत्तम. बऱ्याच वर्षांनी जन्माला आलेले हे अपत्य मुलीचे. आता मुलगा असो मुलगी असो, अपत्याचा आनंद काही वेगळाच आहे. यांच्या घरामध्ये गरिबी खूप, जमीन जुमला पैसे काही नाही, दारिद्र्यच होते. पण हरिनामाने भजन पूजन साधना उपासना भक्ती याने हे कुटुंब श्रीमंत होते, श्रीमंत. आज आपलं कसं आहे मंडळी, याच्या नेमकं उलट आहे की नाही. आज आपण सगळे श्रीमंत आहोत. कशाने? पैशाने श्रीमंत आहोत. घरदार आहे चांगलं, गाडी घोडा नोकर दास दासी ऐश्वर्य संपत्ती थाट हे सगळं आपल्या जवळ आहे. ही श्रीमंती खूप आहे. पण जीवन सार्थकी लागण्याकरता ज्या भक्तीच्या श्रीमंतीची गरज आहे, जी उपासना जास्तीत जास्त गरजेची आहे, ती मात्र आपल्याकडे आज कमी आहे. तिथे आपण गरीब आहोत. श्रोते हो, धनाचे सुद्धा दोन प्रकार आहेत. त्यातला एकच प्रकार आपल्याला माहिती आहे, तो म्हणजे पैसा हे धन. बरोबर आहे, पैसा हेही धन, आणि दुसरं हरिनाम हेही धनच आहे. निर्धन को धन राम मारो, निर्धन को संसारामध्ये आपण बघतो की घरातील धनाचे वाटे होतात. 4 भावंड असतील तर 4ही भावंडांना प्रॉपर्टी हक्क हा वाटून दिला जातो. पण ज्याने हरिनाम रूपी धन मिळविले त्या धनाचे मात्र कधीही वाटे होत नाही, कारण ते कधी संपतच नाही. म्हणून पैशाची वासना ही खूप घातक आहे.
अतिधनाची इच्छा ही माणसाची अवनती करून सोडते. म्हणून पैसा मिळवावा गरजेपुरता, आणि तोही प्रामाणिकपणे कार्य करूनच, कारण तोच पैसा आपल्याला पचेल, अन्यथा पचणार नाही. आणि जास्तीत जास्त आपण नामरूपी धनाचा संचय वाढविला पाहिजे. जसे सर्व संतांनी नाम घेतले, देवाच्या अनेक भक्तांनी नाम घेतले, पूर्वीचे ऋषी मुनी राजे या सर्वांनी हरिभक्ती केलेली आहे, नाम घेतलेलं आहे. आपणही तोच आदर्श घेऊया आणि अतिधनाच्या वासनेमध्ये न गुरफटता जास्तीत जास्त नामरूपी धन मिळवण्याचा प्रयत्न सर्वांनी मिळून करूया. कारण जोपर्यंत आपल्याजवळ पैसा मिळवण्याची ताकद आहे, तोच पर्यंत आपल्याला चिकटून असणारी माणसं खूप आपल्या आजूबाजूला असतील, जेणेकरून तुमच्या आर्थिक स्थितीचा त्यांना फायदा होतो. कुठपर्यंत? धन दौलत आहे तोवरी तुझला मान, अन्यथा नशिबी सदाच रे अपमान. धन दौलत जोपर्यंत कमवण्याची ताकद तुझ्यामध्ये आहे, माणसामध्ये आहे, तोपर्यंत कितीतरी माणसे आपल्या आजूबाजूला चिकटलेली असतील. पण एकदा का ही ताकद कमी झाली, धन मिळेनासं झालं, पैसा मिळेनासा झाला, की ही जी चिकटलेली माणसे असतात ती आपोआप दूर पळायला लागतात. विचारत सुद्धा नाही. म्हणूनच म्हणतात, धन दौलत आहे तोवरी तुझला मान, अन्यथा नशिबी सदाच रे अपमान. अंत्येष्ठही करीती त्रागा येता जाता. कोणी विचारत सुद्धा नाही, कोणाला पडलेलंही नसतं. म्हणून काय करावं? जा शरण प्रभूला, तोच तुझा रे त्राता. कोणाला शरण जावं? तर त्या भगवंताला. कारण या जगी मानवा जो तो आपुल्या पुरता, जा शरण प्रभूला, तोच तुझा रे त्राता. आपला त्राता एकच आहे. म्हणून आपलं ध्येय ही जीवनामध्ये एकच असायला पाहिजे, ते म्हणजेच ईश कृपा प्राप्त करण्याचं, सद्गुरूंची कृपा प्राप्त करण्याचं. म्हणून जास्तीत जास्त नामरूपी धनाचा संचय करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी मिळून करूया. कारण वाईट मार्गामध्ये घरात येणारा पैसा हा एकटा येत नसतो, तर आपल्याबरोबर मनस्ताप, टेन्शन, काळजी, मानसिक ताणतणाव, रोग, राई, बाधा, पीडा या सगळ्या परिवारासह तो येत असतो. म्हणून धन मिळवूया, पण प्रामाणिकपणे कार्य करून, आणि आपली हे मुख, आपली ही वाचा हरिनामामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करूया. कीर्तन आपल्याला हे शिकवते. या वारकरी कुटुंबामध्ये भक्ती, संस्कार, दररोजची उपासना, नामस्मरण खूप भरलेले. गरिबी असली म्हणून त्यांनी हरिनाम सोडले नाही. उलट कुठे कीर्तन असेल, कुठे प्रवचन असेल, नाम सोहळा असेल, तर आई वडील या छोट्या मुलीला घेऊन तिथं जायचे. त्यामुळे तिचीही अगदी लहान वयातच देवावर श्रद्धा बसली. या गावातील अनेक वारकरी दर आषाढी कार्तिकेला पंढरपूरला जायचे. त्यात ह्या मुलीच्या मैत्रिणी होत्या. आता सगळ्या मैत्रिणी जात आहेत, आजूबाजूचे मंडळी जात आहेत. हे सगळं बघितल्याबरोबर तिलाही वाटू लागले की आपणही जावे, या वारीचा आनंद घ्यावा, त्या पंढरीनाथाचे, त्या विठ्ठलाचे दर्शन घ्यावे. श्रोते हो, त्यावेळी भक्त अतिशय प्रामाणिक, सत्यनीती जपणारे होते, आजही आहेत. तात्पर्य, खरी भक्ती ही देवाला आवडते. श्री एकनाथी भागवतात संत एकनाथ या कलियुगात आपल्याला हरी कीर्तनाची महती सांगताना म्हणतात, मधुपर्कादिक विधान सांग केले जे पूजन, तेही मानोनिया गौण
एखाद्या अनुष्ठानामध्ये, एखाद्या कार्यामध्ये, एखाद्या उत्सवामध्ये बऱ्याच लोकांचा भक्तीपेक्षा कपडे लत्ते, दागदागिने, वस्त्रे, अलंकार यांचा थाटच मोठा असतो आणि यामुळे भक्ती एका बाजूला राहून जाते. या थाटालाच मधुपर्क म्हणतात. बाह्य स्वरूपाला आज आपण जास्ती महत्व देतो. मंदिरात जाऊन भावनेने नमस्कार करणं राहिलं बाजूला, पण मंदिरात गेल्याचा स्टेटस आधी व्हॉट्सअपवर गेला पाहिजे. ही आजच्या तरुणाईची फॅशन झालेली आहे. त्यामुळे भक्तीचा देखावा बराच आहे. तो करावाच, तो करू नये याच्याबद्दल दुमत नाही. तो करूनही आपल्याला भगवंताची भक्तीही तेवढ्याच मनापासून करता आली पाहिजे. ते जास्ती महत्वाचं आहे. बाह्य वरून दिसतो कसा यापेक्षा आपण वागतो कसे याला जास्ती महत्व द्यायला पाहिजे. म्हणून एकनाथी भागवतामध्ये नाथ महाराज आपल्याला जाग करताना सांगतायत की हे सर्व गौण मानून, म्हणजेच काय तर वस्त्रे, अलंकार, दाग दागिने, कपडे लत्ते हे सर्व गौण मानून आवडे कीर्तन कलियुगी कृष्णा. हरी कीर्तन, हरी नाम स्मरणच या कलियुगामध्ये भगवंताला अत्यंत प्रिय आहे. म्हणून त्याला आपण जास्ती महत्व दिलं पाहिजे. प्रायोरिटी कशाला चांगली द्यायची हे आपलं आपण ठरवायला पाहिजे. आणि ही विवेक बुद्धी तुमच्या आमच्यामध्ये जागृत व्हायची असेल तर त्याला उत्तम उपाय म्हणजे नामस्मरण करणे. नामानेच आपल्याला पुढची पायरी गाठता येईल. म्हणून नाम घेऊया, भक्ती करूया. श्रोते हो, इतर सर्व कार्यापेक्षा या कलियुगामध्ये हरिकीर्तन नाम संकीर्तनच देवाला आवडते. विश्ववंद्य असणाऱ्या त्या पांडुरंगाला मूर्ती रूपात एकदा तरी पाहावे असे या मुलीला वाटले. वारीतून हरिनाम घेत पंढरपूरला जायचा विचार तिनं आपल्या आई वडिलांना सांगितला. कथा कीर्तनातून तिने देवाचे महत्व, देवाची आपल्या भक्ताप्रती असलेली निष्ठा ऐकली होती. अहो, पांडुरंगाचा महिमा, त्या विठ्ठलाचा महिमा करावा तेवढा थोडा आहे. सर्व संतांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, असा तो पंढरीचा परमात्मा विठ्ठल भगवान. मुलगी हट्ट करते आपण वारीला जायचं. आई बाबा या वर्षी जाऊया, आषाढीला जाऊया, कार्तिकेला जाऊया. हे आई वडील गरिबीची परिस्थिती असल्यामुळे, आता काळ पूर्वीचा चित्र डोळ्यासमोर येऊ दे, त्या काळी एवढी आत्ता जशी चांगली सोय आहे तशी साधन सुविधा नव्हती. त्यामुळे महिनोन महिने प्रवास होणार होता. यांची तर गरिबीची परिस्थिती. आता वारीला जायचं म्हणजे आपल्याजवळ काहीतरी धान्य शिदोरी पाहिजे. हे सगळा विचार त्यांच्यामध्ये मनामध्ये आई वडिलांच्या येत होता. आणि म्हणून ते सांगत होते, मुलगी आषाढीला हट्ट करायला लागली की सांगायचे कार्तिकेला जाऊया, पुन्हा ती कार्तिकेला सांगायची मग म्हणायचे आषाढीला जाऊया. असं बऱ्याचदा हेलकावे या मुलीला त्यांनी दिले. पण शेवटी विचार केला, मुलीचा हट्ट काय आहे हो. आज सगळेजण हट्ट करतो की नाही, लहानांपासून थोरांपर्यंत सगळेच हट्ट करतो. मुलं तर हट्ट करतात, आयफोन पाहिजे, गाडी पाहिजे, शेवपुरी खायला पाहिजे, गोबी मंचुरियन पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे. लहान मुलं करतात, मोठे सुद्धा हट्ट करतात. पण या मुलीचा हट्ट किती गोड आहे बघा. तिनं हट्ट केलाय, आई बाबा आपण वारीला जाऊया, तो वारीचा आनंद घेऊया आणि त्या पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊया. आपल्या मुलीचा हा हट्ट पुरवावा असं या आई वडिलांनाही वाटलं. आणि मग काय व्हायचं ते होऊ दे असा विचार केला आणि ठरवलं की या वेळेला वारीला जायचं. आता आपली परिस्थिती गरिबीची आहे याची त्यांना जाण होती. म्हणून त्यांनी काय केलं, आजूबाजूच्या 4 घरामध्ये भिक्षा मागितली. कोणी पोहे दिले, कोणी तांदूळ दिले, कोणी गहू दिले, कोणी पीठ दिलं. आणि अशा प्रकारे अनेकांनी त्यांनाही मदत केली. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंत. परोपकार करणे हीच आपली संस्कृती आहे. म्हणून आपण सुद्धा अडलेल्या नडलेल्यांना मदत केली पाहिजे. थोडी धान्य सामुग्री यांची जमली. आणि आता मग काय विचारता, इतर सर्व वारकऱ्यांसमवेत ही तिघेही
वारीला जाण्याकरता पंढरपूरला जायला निघाली. श्रोते हो, वारी तीर्थयात्रा म्हणजे त्यावेळी सगळा पायी प्रवास. वारीची यात्रेची काही बंधने नियम आहेत, त्यांचेही पालन महत्वाचे. वारी तीर्थयात्रा नामदिंड्या करणाऱ्यांमध्ये सुधारणा उन्नती झालीच पाहिजे. नाहीतर आपल्यापैकी सुद्धा कितीतरी माणसे सांगतात ही यात्रा केली, ती केली, शिर्डी झाले, पंढरपूर झाले, 12 ज्योतिर्लिंग झाले, हरिद्वार झाले, रामेश्वर झाले, सगळे झाले. पण हा आहे तसाच आहे. तीर्थयात्रा करून येऊन जी सुधारणा झाली पाहिजे, सत्यनीतीची आवड, सत्याची आवड, धर्माबद्दल प्रेम, देवाबद्दल प्रेम, देशाबद्दल प्रेम, भक्तीबद्दल प्रेम, जे हे वाढलं पाहिजे ते जर वाढलं नाही, हा आहे तसाच जर माणूस राहिला तर तीर्थस्थानी कितीही जरी फिरलात तरी त्याचा काही फायदा नाही. तुकाराम महाराजांचा फार सुंदर अभंग आहे. तीर्थासी जाता काय तुवा केले, चर्म प्रक्षाळिले वरी वरी. म्हणून सगळ्यात सोपं तीर्थ जर कोणतं सांगितलं असेल तर ते म्हणजे नामरूपी तीर्थ. ते नामरूपी तीर्थाला खर्च काही नाही. उलट तीर्थयात्रेला जाणार तर खर्च, डेट्स बघाव्या लागतात, वेळ काढावा लागतो, सगळा खर्च आहे, ते सगळं आहे. पण नामरूपी तीर्थ हे असं आहे, सोपं आहे, फुकट आहे, कधीही कुठेही केव्हाही घेऊ शकतो. म्हणून भक्ती करूया, देवाला ती जास्त आवडते. वारीचा आनंद घेत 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 ही तिघे येऊन पंढरपुरामध्ये दाखल झाली. समोर पाहतोय तो वाळवंट भरलेला. कशाने भरला होता तर विठ्ठलाच्या भक्तांनी भरलेला हा वाळवंट. सगळीकडे विठ्ठल नामाचा उद्घोष सुरू होता. भगवे झेंडे घेऊन वारकरी बेभान होऊन नाचत होते. विठ्ठल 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 म्हणत होते. हा सगळा आनंद ही छोटी मुलगी जिचं नाव जनी आहे, ती सगळं बघत होती. किती सुंदर हा आनंद आहे, काय सुंदर ते वर्णन करावं. जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी, अवघी. अशा प्रकारे जनाबाई पंढरपुरामध्ये येऊन पोहोचल्या. पुढे महामारीच्या रोगामध्ये त्यांचे आई वडील निवर्तले. पण संत नामदेवांसारख्या योग्य सद्गुरूंची कृपा जनीवर झाली आणि त्यांनी दिलेला नाममंत्र रामकृष्ण हरी याचा उच्चार करीत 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 आपली भक्ती सर्वोच्च पदाला नेऊन पोहोचवली. आणि मग काय विचारता, साक्षात
त्या पंढरीच्या विठ्ठलाने जनाबाईंना दर्शन दिले. लहान वयामध्ये देवाला आपलासा केला आणि तेवढ्यावरच थांबल्या नाही, तर पुढे हजारो भक्त घडविले, समाजाला ज्ञान दिले, प्रपंचातून परमार्थ कसा साधावा याचं ज्ञान आम्हाला दिलं. सकल संत गाथेमध्ये जनाबाईंच्या 350च्या वर अभंग रचना आजही उपलब्ध आहेत. अशा महान हरिभक्त संत जनाबाई होऊन गेल्या. आपणही त्यांच्याकडून आदर्श घेऊया आणि आपल्या जीवनातली ही भक्ती, उपासना, साधना वाढवूया. मूळ पद्यात पद्यकार तेच सांगतात. राम प्रार्थनेने कार्यक्रमाची सांगता. श्रीराम नाम नौका भवसागरी तराया. श्रीराम नाम नौका भवसागरी तराया. सुटले आभाळ वारे, मन दारुच्यात वितळे, त्या वादळातुनी
सत्यनारायण नारायण हरी हरी लक्ष्मी नारायण नारायण हरी हरी लक्ष्मी नारायण नारायण हरी हरी विष्णु नारायण नारायण हरी हरी विष्णु नारायण नारायण हरी हरी गंगा नारायण नारायण हरी हरी गंगा नारायण नारायण हरी हरी बद्री नारायण हरी हरी बद्री नारायण नारायण हरी हरी दत्त नारायण नारायण हरी हरी राम नारायण नारायण हरी हरी कृष्ण नारायण नारायण हरी हरी कृष्ण नारायण नारायण हरी हरी रुक्मिणी नारायण नारायण हरी हरी रुक्मिणी नारायण नारायण हरी हरी राम नारायण नारायण हरी हरी राम नारायण नारायण हरी हरी स्वामी जय श्री राम जय राम जय जय राम आरती ओवाळू पाहू सुंदर वेघश्याम आरती ओवाळू पाहू सुंदर वेघश्याम कराते हात करी धनुष बाण धनुष बाण कराते हात करी धनुष बाण धनुष बाण कोणानुकी उडे उभा हात जोडून नाही राम जय जय राम राम श्री राम जय जय राम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम शत्रुघ्न दोघे चौऱ्या ढाळीते बाई चौऱ्या ढाळीते भरत शत्रुघ्न बाई डवळ्या ढाळीते होय डवळ्या ढाळीते सिंहासनी आरूढले जानकीपती सिंहासनी आरूढले जानकीपती राम श्री राम जय जय राम राम श्री राम जय जय राम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम नजनिता माणिक वर्णो काय मुकुटी कोण काय मुकुटी नजनिता माणिक वर्णो काय मुकुटी हो काय मुकुटी सृष्टी करीती स्वर्गावुनी देव पुष्प
पुष्पवृष्टी करीती राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम आरती ओवाळो पाहू सुंदर मेघश्याम आरती ओवाळो पाहू सुंदर मेघश्याम नामा म्हणे मगणे हेची हो मागणे हेची विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची हो मागणे हेची अखंडित सेवा घडो रामचंद्राची अखंडित सेवा घडो रामचरणाची राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम आरती ओवाळो पाहू सुंदर मेघश्याम आरती ओवाळो पाहू सुंदर मेघश्याम आरती ओवाळो पाहू सुंदर मेघश्याम हॅलो. आज युवा चक्री कीर्तन हांगा आज जालें. आमचे हरी महाराज सुहास वजे हांच्या नेतृत्वा सकल तांचे गुरू आनी आमचे तरुण भुरगीं तांणी आज बरें सुंदर अशें कीर्तन हांगा हें केलें आमकां सादर केलें आनी आमकां आनंद दिलो. भारतीय संस्कृतीचें दर्शन आमकां घडयलें. भारतीय संतांची परंपरा कितें आसा आनी गुरू आनी देव हांची भक्ती जर करीत तर आमकां सूख कशें प्राप्त जाता हें सूख आनी पयशांनी मेळचें ना आनी कित्यानी मेळचें ना तें आमकां मेळटा तें गुरू भक्तीच केल्यार मेळटा. आनी म्हणूनच एक सुंदरसो संदेश ह्या युवा पिढीन आमकां दिल्लो आसा. आमी म्हणटात पयलीं हांवें कोणी तरी जाणटे पिढी दितात म्हणून पूण आतां युवा पिढीन दिल्लें आसा आनी हाजें सगळें श्रेय हांव आमचे सुहास बाबूजी हांची दितां. तांणी हें सगळें तांकां तयार केल्यात आनी तुमी आयकलां तांणी गोंया भितर कितें 4 कडेन कीर्तनाची तांची स्कुलां चलतात. आज 50 वयर भुरगीं शिकतात. थोडीं शिकून तयार जाल्यात आनी तांचें गोवाच न्ही सगळे महाराष्ट्र आनी कर्नाटकाकय तांची वारंवार कीर्तनां जातात. आनी म्हणूनच अशी युवा पिढी जेन्ना कीर्तन करून आमकां जेन्ना जाणट्यांक जेन्ना भक्ती करची म्हणून शिकयतात खरें म्हणल्यार ते आमचे परस जाणटे जाल्यात ज्ञानान जाणटे जाल्यात आनी आमी अजुनूय जाणटे जावनूय बी अजून ज्ञान आमचें कमी आसा भक्तीचें. आनी म्हणूनच सगळे युवा पिढीन आज ह्या सगळ्या हातूंतल्यान वचचे परस ह्या भक्ती कडेन येवपाची गरज आसा. म्हणून ताणें कीर्तनाक ह्या हजारां वर्सां कीर्तनाक परतून जागृती करपाचें काम केलां आनी हे कीर्तनाची स्कुलां ताणें उबी केल्ल्यात आनी म्हणून ते आमी तांकां कृतज्ञ आसा सामकें. सदांच तुमचें हें करचें. आज ह्या चक्री कीर्तनाक आमचे कीर्तनकार सुहास वजे हांच्या नेतृत्वा सकल पवन पै खोत काणकोण आकांक्षा प्रभू म्हापसा दिव्या मावजेकर मंगेशी आनी शिवानी वजे बरी बोरी फोंडा ह्या चारांनी एक सुश्राव बरें गायनात तूं तालाचेर आनी बरें आपली भक्ती दिली. नामदेवाची ताणें कीर्तन तुकारामाचें सांगलें आनी जे कोण गरीब आसात तांचेय ताणें आमकां कशें तरी उपदेश ते कीर्तनांत तेन्ना संदेश दिलो. आनी हार्मोनियम आशिल्ले आमचे सुहास वजे, तबलो अरविंद गायक, चिपळी दामोदर कामत आनी संतोष कुर्डीकर. हांव रामदेव आनी वीर विठ्ठलाक नमस्कार करता. स्वामी महाराजाच्या चरणाक वंदन करता आनी स्वामी महाराजाच्या आज्ञेन ह्या चातुर्मासच्या काळाक हांगा वीर विठ्ठलाच्या सानिध्या समोर तांकां रामदेवाच्या सानिध्याक कीर्तन करपाची संदी भाग्य तांकां आमी मेळ्ळें आनी म्हणून आमी ताचे उपकारी आसात. हाजे फुडेंय ताणें आमकां कशें उपकार दिवचे अशेंच आमचें कीर्तन आमकां करून आमकां आदेश दिवचो संदेश दिवचो अशें म्हणून हांव तांचे उपकार मानतां आमच्या चातुर्मास समितीचे वतीन. आनी आतां थोड्याच वेळाचेर स्वामी महाराज भायर येतले आसनाचेर येतले. तुमी तांचे कडच्यान तो आशिर्वाद घेवचो अशें हांव तुमी आनी तुमकां सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा. आनी जितलेय आमचे भक्त हांगा जमिल्ले जे कर्नाटका साकून आयल्यात, जे महाराष्ट्रांतल्यान आयल्यात, जे गोंयच्या काना कोपऱ्यांतल्यान आयल्यात कित्याक फाल्यां एकादस आसा, फाल्यां मुद्राधारण आसा आनी आज तुमकां ह्या दशमीच्या वेळाचेर सुश्रावी कीर्तन आयकुपाची संदी तुमकां मेळ्ळी म्हणून तुमी हांव तुमचे सगळ्यांचे चातुर्मास समितीचे वतीन आनी स्वामीच्या आज्ञेन तुमकां हांव सगळ्यांक आभार मानता आनी सगळ्यांक अशेंच तुमी हाचे फुडें आमकां उपकारान दवरचें अशें मागता आनी सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा.